तटून बाहेर या कर आज येईल सकाळी येईल परवा नाही येईल आणि एक दिवस दूर होऊन येता हेरना यो मानच पोसाची दिस तो जोरदार होता हा पण चाल माने जिसी लाग माने पोसाने जिसीच लाग अंगण में आना था वरून उतरीने त्याला भेटी पडणार बा बा मैं तुने पुढं आणि भगवानने पुढं तुला करा मग तुनाची सनी तुना पोसाची सनी पण एक नोकर करीन मला माने सांगा बस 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 ए नोकर ठया